एक दिवशी ठरवलं, बस झालं जगाशी बोलून. आज आपण आपल्या मनाशी बोलू आणि पुढे काय झालं ते ऐका या कवितेमधून. जगाला फसवतो तसं आज मी माझ्या मनाला फसवायचं ठरवलं. माझं कसं सगळं छान चाललंय असं मी त्याला भासवलं. हे ऐकून ते बिचारं भलतंच चक्रावलं आणि बाहेर डोकावून मलाच माझी ओळख पटवून देऊ लागलं. बाहेरची ही नकली दुनिया पाहून ते भलतंच हादरलं आणि माझ्याशी बोलायचं सोडून कुठंतरी एकांतात हरवलं. मी थकले तेव्हापासून त्याला शोधून आणि तेव्हापासून गेलीये माझीच ओळख मी विसरून. जेव्हा भेटेल ना तेव्हा सांगायचे मला त्याला, नको सोडून जाऊ तुझाच भाग असणाऱ्या मला. कारण मला काही नाही सांगायचं या नकली मुखवट्यांच्या जगाला. तर मला सगळं सांगायचंय फक्त माझ्यातील तुला, फक्त माझ्यातील तुला, फक्त माझ्यातील तुला. धन्यवाद.